Apron enggak lu, Pak? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपलं व्ही टेक्निकल सातारा हे आपलं यूट्यूब चॅनलनं. मित्रांनो, आपण खास फेमस जिलेबी खाण्यासाठी आलेलो आहे. तर हे जिलेबीचं नाव ह्यांची काय फेमस क्वालिटी हे सांगतील. मित्रांनो, आपल्याला दोनच प्रकार आपल्याला ती माहिती, एक ते महाराष्ट्रीयन जिलेबी आणि दुसरी म्हणजे राजस्थान. दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि आपली महाराष्ट्रीयन जिलेबी कशी चांगली हे आपल्याला सांगतील. तर आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊया. आम्हाला सांगा की महाराष्ट्रीयन जिलेबी कशी भारी का, राजस्थान जिलेबी भारी आणि त्याच्यामध्ये काय काय पदार्थ असतात. आपल्या ह्या जिलेबीमध्ये पूर्ण नॅचरल पद्धतीने आंबवलेल्या पिठाची जिलेबी राहते. खायला कुरकुरीत लागणार आणि कुठलाही शरीराला बाधेकार नाही. आणि बाहेरची जी जिलेबी असते त्याच्यामध्ये केमिकल पावडर म्हणा किंवा कॉर्नफ्लावर असे जे काही कडकपणा येण्यासाठी जे वापरतात ते आपण काही वापरत नाही. पूर्णपणे नॅचरल आंबवलेल्या पिठाची अशी जिलेबी आहे. त्याच्यामुळं खायला रुचकर, कडक, चवदार आणि खाऊन एक बार बघितल्याशिवाय कळत नाही. आणि ते आपल्या इथं पूर्वीपासून लोक जिलेबी करायची ते म्हणजे अशाच पद्धतीने करायची का? हा, पूर्वीपासून अशीच करायची. पूर्वी बेसनची जिलेबी करायची पण आता बेसनची कुणी करत नाही. बेसनची जिलेबी कुणी करत बी नाही, लोकांना आवडत बी नाही सध्या. पूर्ण मैद्याची राहते, त्याच्यामध्ये ताक आंबवलेलं असते आणि आपण आदल्या दिवशी पीठ लावून ते आंबवलं जातं पूर्णपणे नॅचरल पद्धतीने. तुम्ही कधीपासून करताय? याच्यामध्ये क्वालिटी आपली जी असते, आपली जिलेबीची क्वालिटी आणि जिलेबीची क्वालिटी बद्दल तुम्ही का सांगू शकता? आपल्या जिलेबीची क्वालिटी म्हणजे अशी की कमीत कमी 2 दिवस हायची कडक राहणार. हायची कडक राहणार, चवीमध्ये काहीच फरक नाही होणार. चवीमध्ये काहीच फरक होणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही जेवढी खायला रुचकर आणि कडक आहे तशी जाड खायला रुचकर आणि कडक लागत नाही. आणि आंबवलेल्या पिठामुळं पूर्णपणे शरीराला कुठलाही बाधिकार होत नाही किंवा कुठलाही त्याचे साईड इफेक्ट होत नाही. हा, कारण आपण बघितलं जे जाड जिलेबी असते ते संध्याकाळी ठेवले की दुसऱ्या दिवशी त्याला पाणी सुटतं म्हणा किंवा काय होतं. बाबा
नमस्कार. तर ही जिलेबी आता खाताने आपण बघणार आहोत की कशा प्रकारे ठीक आहे किती कडक आहे. आम्हाला पण जर टेस्ट करायचं आम्हाला काय माहिती का आपल्याची महाराष्ट्र जिलेबी असती ना आपल्याला हे करायचं नाही का कॉम्पिटिशन आपण बघत होतो राजस्थानची जिलेबी जास्त एक असती का महाराष्ट्राची गावे पण खास त्यासाठी आलोय आम्हाला पण तेच बघायचं की नक्की बाबा कोणती जिलेबी चांगली होती. हो तेच म्हणा आपण टेस्ट करू सर आणि पाहूया. रामचं पण तेच काम आहे की आपल्याला पाहायचं आणि आपली क्वालिटी काय ते आपल्याला सांगत आपलं तेच काम आहे. मोठा बेटी होय त्यांनी नेलाय हा सर घ्या तुम्ही आम्हाला टेस्ट सांगा सर कस हॅलो. हो सर हे जिलेबी अतिशय चांगली आहे त्याची कडकपणा आहे एकदम आणि गोडपणा पण मध्यम प्रमाणात आहे आणि खायला बी अतिशय हलकी आहे. सर तुम्ही आतापर्यंत एवढी जिलेबी खाल्ली घेऊ कारण ती क्वालिटी क्वालिटी बद्दल काय सांगा. त्या जिलेबी अशा जाड असतात आणि एकदम नॉर्मल आहे म्हणजे जास्त जाड बी नाही पातळ बी नाही ठीक आहे आणि त्यात तेलाचं प्रमाण बी बाकीच्या जिलेबी जास्त प्रमाणात असतं या तिथे सुंदर अशी जिलेबी लागते खायला. मित्रांनो पहा अतिशय सुंदर जिलेबी खायच्या अगोदर त्यांच्याकडनं सरांकडनं रिव्ह्यू आलेला आहे अतिशय सुंदर. सर तुमचं नाव सांगा लोकेशन जर कुणाला जिलेबी जास्त क्वांटिटी मध्ये जर पाहिजे असेल काय तर त्यांना कसं कॉन्टॅक्ट करा आपण तुमचा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये करू देऊ तर तुम्ही सांगा. तर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं झालं तर वाघोशी खिंड पुचेकर साहेबांच्या पंपाशी झाली येथे आपल्याला कॉन्टॅक्ट करता येईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा. तुमचा मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर आहे 97 63 84 01. तुमचं टायमिंग पण सांगा कधी ते कधी चालू असतं तुमच्याकडे काय काय आयटम मिळतात ते सांगा. आपले रोज चालू राहत आणि आपल्याकडे म्हैसूर फरसाणा स्वतः बनवलेला पिवर डाळीच्या पिठाचा फरसाणा आणि भेळ वल्ली भेळ वडापाव भजी आणि गरम गरम जिलेबी मटकी भेळ लाडू सर्व वस्तू स्वीट मध्ये तुम्ही घरी तयार करता त्यामुळे एवढी चांगली क्वालिटी होती. हा स्वतः सर्व घरी तयार करतो सर्व माल मी स्वतः तयार करतो त्याच्यामुळे त्याची क्वालिटी मेंटेन ठेवता येते. दुसरी गोष्ट मटेरियल पूर्ण एक नंबर भारीचं मटेरियल वापरून माल तयार केल्यामुळे क्वालिटी झाली. सर तुम्ही तेल कोणतं वापरता कारण तेल आपण तुम्ही तेल कोणतं तेल म्हणजे आपलं डबल रिफाईंड तेल असते चांगल्या क्वालिटीचं तेल असते आणि पूर्ण रिफाईंड तेलामध्ये पदार्थ तयार असतात त्यामुळे चांगली क्वालिटी मिळते. तर पहा मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये अवश्य कळवा. जय हिंद जय महाराष्ट्र. त्यांचं बी दावा पाहिजे होता ते खाताने.